जिल्हा अहिल्यानगर. माझा मोबाईल नंबर 9850202013. तर ही कोबीची व्हरायटी मी एवढं दिलेली आहे. तर त्याच्यावर खडकरपा हे मला जरा अति पावसामुळे दिसून येत होतं. तर मी केमली कंपनीचं हे पॅकेट 555 हे औषध फवारलं. तर मला उत्तमरित्या असा चांगला रिझल्ट आला. खडकरपा घाण्याचा जो प्रादुर्भाव आहे एकदम चांगले रिपोर्ट मला म्हणजे सुंदर रिपोर्ट दिसले. तरी शेतकरी बांधवांनी वापरावं ही विनंती.